आजच्या ठिकाणी मोडे जन्म दिला मज माय विज्ञान या मातीच्या उदरात वाढलो लोककलेच्या या गाभाऱ्यात रसिक गुणावर कधी नाही शान धरले हाताशी करण्या सेवा रसिक देवा सेवा रसिक देवा करे तुमच्या चरणावरी दोन्ही करे तुमच्या चरणावरी सद्गुरु सदा तेरा हो दे श्री सद्गुरु सदा राहू दे श्री
पार्वती, ही आमची पार्वती. आणि म्हणतात बुवा की मी बुवा तुमची लाल करणार, नंतर बुवांची पिवळी करणार. काय केलं तू वैद्य? अय बुवा, खेळात हलत काऊन आलेस? हलत मी नदीत वाहून टाकी तुझी हलत. ए बुवा, एवढं नाही चालत जायचं बघ, एवढा चालत जायचं नाही. अजून माझी बारी व्हायची पहिली. आधीच म्हणतो बुवांची लाल करणार मी. चालेल, पुरुषातीने ये, मी देतो तिकडे काय करायची ती करला, नाही तर मी तुझी पिवळी करतो. साईबा ओ साईबा ओ साईबा मिलेंगे तुमको तो बताएंगे कि कितना प्यार है हमें. सुंदर भाव म्हणता पण मध्येच काय जो इंजेक्शन मारतो काय समजा नव्हतं खातो किचालतो. माझ्या कानाचं पडतं तिकडं वाटलं गुलामा काय किचालतस. गण बुवाने सुंदर गण म्हटलेला आहे त्यांच्या पद्धतीत. आणि बुवा म्हणतात की आज चिमन बुवा ची कामं सोडून द्या. बुवा तुझा पान फाटलेला आहे, मेल्या जुना कुठं लाव. पान फाटलाय परवाच्या वाऱ्यात, एवढा वादल मोठा. बुवाचा पानच खाणं फाटला, त्याचं कुठे तुला लावला मला बुवांचा काला. पानाची पाड बुवा काढताय दीड बघ पहिला. तुझ्या पानाला चांगला चुना लावणार मी, एक दिवस लावणार आणि आज लावून जाणार बुवा. बघ सारखं बुवा म्हणतात की जे म्हण बुवा डावलायचं नाही काय मेला हात नेण्याचा पंडित असा कुंडीत भरून बुवा तुझी वाचवीन ना मी. आधी गण गण बुवांनी गण म्हटलेलं आहे सुंदर या ठिकाणी. बघा हे श्री गणा, हे श्री गणा, हे श्री गणा मनोभावाने आज तुझे आळवितो देवा सभारंगणा. सुंदर रचना बुवा. माझी वेळी वाकडे सेवा आणि मी गाण्याची कटिंग देतोय. माझ्या लेखणीत मी लिहिलेलं आहे बुवा तुमच्या सोबत गुरुग्राम करत होतो मी एकटा वेनमेन शो 50 जणांना तरी बुवा लग्नात बोलतो. दया घना दया घना बुवा पुष्पी वातो देवा तव चरणा. बुवा पुष्पी वातो देवा तव चरणा. रंग भराया रणा. उठला तो वारा बरसल्या धारा मयूर हा नाचतो
लवकर या गणराज हो हो लवकर या गणराज हो लवकर या सुकावलेला जीव या भक्तांचा कधी येशील घराला मनी आनंद होतो कधी पूजन करावं गणकटुला वंदन करीतो या रंगमंचावरी शिव पार्वतीच्या बाळा तुला आळवी तो तुझ गणराया सभारंगना आळवी तो तुझ गणराया सभारंगना सुख भूल क्षमा शिवाच्या गणा सुख भूल क्षमा सावी शिवाच्या गणा आळवी तो तुझ गणराया सभारंगना
प्रेमात रंगली दुनिया झाली दिवानी राधा कृष्ण प्रेमात रंगली दुनिया झाली दिवानी ही राधा माझी हृदयाची राणी आज रामर झाली प्रेम कहाणी ही राधा माझ्या हृदयाची राणी तत्पूर्वी मित्रांनो आलेलं पारितोषिक आलाय बंगला जणू काय जो बुवासच चालीचा वारस याला केला या वारसेदार याला केला या वारसदार होता भीमरावलय दिले याला फुकट दिले या सारे सुंदर गवळून सुंदर बुवानी म्हटलेलं आहे अरे चोरी करून झाल्यावर आले तर मध्ये आण रात्री तुझ्याच घरात जाऊन काना सौंगड्याने केलं याती बुवा शेर मध्ये बोलली तुझ्याच घरात दिवाना अरे धरू नको आमची तू पाट अशी धरू नको आमची तू पाट तुझ्या घरचं तर दोन दोन माट तुझ्या घरचं तर दोन दोन माट तोंड लावून रानभर चाट बोल आता राधाबाई मी काय म्हणतो शिंक्यावर बाई म्हणजे माझ्या आईशी यशोदा आहेत वाट बांधून ठेवली दोनच कशा ठेवली बांधून ठेवली चार बांधलं नसेल दोनच का गो म्हणताय तुम्ही चार म्हणा हा आता जर तुम्हाला दुसरं दोन माठ म्हणायचं असेल तर तुझा गोवा खालचा काठ भरून टाकेल एवढं सुंदर पण दोनच माठ आता काय हंडागरची दोनच असतात गोवाला गेले आता 5-5 भांडी असते 5-5 भांडी आणि आता मे महिन्यात बेकार परिस्थिती आहे पाणी नाही का होत भांडी आपण भरून ठेवतो दोनच माठ शिंक्यावर का आणि बुवा दोनच माठ जर ठेवलं नसतील तर ते बुवा म्हणतो तोंड लावून रात्रभर चाड बुवा हात घालून काय तोंड लावायची गरज काय माठ एखादा नेलं होतं का बाटलेलं जाईल ना रे बुवा असू द्या तुमची रचना दोनच पाठ आता उत्तर उत्तर बुवा परत म्हणाल की श्रीमंतबुवांचं उत्तर वेगळंच असतं मी ते ऐकून घेणार नाही बुवा तुझं दोन माठ आहेत ना दोन माठ तिथे चार सोडून तुझी वाट लावून ठेवली म्हणून उत्तर तुझं ऐकेल काना आई होणार दिवाना एक सोडून मथुरेची वाट आम्ही गाई गुरु राखणार आणि ही फुकटची तिकडे कवसाच नेऊन देणार दूध त्या दोन माठातला देश वरच्या देश दोन माठातला नाही ते खालच्या खाल्या माठातला देश माझ्या बापाचा काय जाय म्हणून तुझं ऐकेल काना नाही होणार दिवाना एक सोडून मथुरेची वाट एक सोडून मथुरेची वाट तुझा खालून फुटलाय पाट माताला वर पण काट असतो खालून चिमलीवर आपण चिमूल म्हणतो गोवांकडे काय म्हणतात माहित नाही चिमलीवर रायासाठी पण खालनं काट असतो गोल आताचा गोवा इंग्लिश आहे इंग्लिश आताचा माठ इंग्लिश कल्पनाला आटा तुकडे लागली काम कामाम गरज नाही लागेल फक्त नल तास करायचा म्हणजे उभा करायचा की पाणी फुलू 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 पाणी भेटतं
की नाही म्हणून तुझं फुटलाय खालचा काट खाली वाकून बघ ग नीट खाली वाकून बघ ग नीट कशी भिजली मागून पाट खाली वाकून बघ ग अरे या गवळ्याच्या राजाला या अरे फक्त काय बोलावा या गवळ्याच्या राजाला छेडलं तरी चिडत नाही अनखडा मारून माट फोडला राजाला खाली काय पडत नाही म्हणते हा रंगाचा लाला दिसाय काला या राधे संग जुळत नाही अन म्हणून सांगतो राधाबाई तुझी माझी प्रीता अजून फुलेत नाही सारखं बुवा म्हणतात शी माय फ्रेंड मुली निकाबाई गर्लफ्रेंड आज गवलन तुला चांगली देतो काय तर मन बघूया दुसऱ्या बारी मी पण म्हणेन बुवा बुवा काहीतरी गवलन म्हणाला गवले म्हणून गवलन बुवा लक्षात द्या आजच माझा सालाय पगार अरे देईन रोग नको रे हे माझा घेऊन हे बुवा हे माझा घेऊन ठेवू जरा ठेवून आता वशीला जमणार नाही ओ वशीला जमणार नाही मग बारी तर रडायचं नाही शेवटी धरशील माझे पाय माझ्या माध्यमातून तुम्हाला समजेल असं सांगितलंय गवळण नाही गेला वाजत पडाक्षी बघा अर्धा सैल गवळण मित्रांनो जर चुकीचं वाटलं तर बिंदाशी या माझी बारी थांबवा मला फरक पडत नाही म्हणून मी नंदलाला रूपाने काला जमून सारे होऊन गोळा घरात जाऊन निर्कोण पाहून घरात जाऊन हिच्या निर्कोण पाहून लागली वरड या शेजारीनं हे राधे तू कशाला करतेस घर तू कशाला करतेस घर मग मधी घालायची नाही आय तू कशाला करतेस घर मधी घालायची नाही आय
नाही नको करू तशी आता चिडून जमायचं नाही आता चिडून जमायचं नाही नको घालू समाधी तू आता चिडून जमायचं नाही नको घालू हो म्हणाले अरे मर्द सारखा मर्द तू खरा मग होत नाही विषय पुरा मग लाज ठेव शरम सांड्या अरे म्हणतो बोल मांड्या अरे म्हणतो बोल मांड्या तू आहेस कारंड्या कारंड्या म्हणायचं कारंड्या जर बुवा मी त्या रांडे शब्दावर मी जर गायलो ना बुवा तुझा धोरला फुकून वाटेल धोरला फुकून टाकेल बुवा म्हणून उत्तर आहे आदिमायेचा नवरा मी खरा ऐकून घे ना विषय पुरा आदिमायेचा नवरा मी खरा ऐकून घे ना विषय पुरा अरे बाण मारलाय काय तोंड्या धम टाकून जरा तुझे धम टाकून जरा तुझे नवऱ्याच्या तू भांड्या धम टाकून जरा तुझे नवऱ्याच्या तू दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो.